नमस्कार. चटपटीत व नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी सुजल किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर टिक्का मसाला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. चला तर आता आपण रेसिपी चालू करू. मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात थोडंसं तेल टाकू. आता गॅस बंद केला आहे आपण. गरम तेलात आपण चण्याचं पीठ भाजून घेऊ. थोडं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आपलं झालेलं आहे. चला तर आता आपण हे बेसन काढून घेऊ. आता आपण बाउलमध्ये ओतून घेऊ. लाल मिरची पावडर, जिरी पावडर, हळद, गरम मसाला, मीठ, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, 2 चमचे दही, पनीर. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्स झालेलं आहे. ह्याच्यात आपण कसुरी मेथी टाकून देऊ. आता मॅरिनेट व्हायला आपण झाकण ठेवून देऊ 2 मिनटं. पनीर मॅरिनेट होईपर्यंत आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊ. ग्रेव्हीचा मसाला भाजून घेऊ. कांदा आपल्याला आता लाल करून घ्यायचा आहे चांगला. आता आपला कांदा लाल होत आलेला आहे. कांदा आपला लाल झालेला आहे. तर आलं लसणाची पेस्ट टाकते. त्यातच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आता यात आपण थोडीशी मिरची पावडर टाकू. आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून देऊ. झाकण काढून घेऊ. गॅस बंद करून टाकू. 2 मिनटं थंड होऊन देऊ याला आणि नंतर मिक्सरला बारीक करून घेऊ. आता आपले 2 मिनटं झालेले आहेत. तर ह्याला आता आपण तंदूर फ्लेवर देऊन घेऊ. तर हे मी सिल्वर फॉइलची कटोरी बनवून घेतली. ती अशी व्यवस्थित इथे मध्ये ठेवून द्यायची. त्याच्यात आता मी कोळसा ठेवून देते. आता मी हा गरम केलेला कोळसा याच्यात ठेवून देते. त्यात आपण 1 चमचा तूप घालू. एक मिनिट झालेले आहेत. ही कटोरी आपण काढून घेऊ आणि याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण ह्या पनीरला तव्यावरती भाजून घेऊ. आता आपला तवा तापलेला आहे. यात मी आता तेल टाकून घेते. तव्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं असं. त्यावर आपण हे पनीर टेकून देऊ.
आता आपल्याला हे पनीर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे आपलं फ्राय करून झालेलं आहे. तर आता आपण काढून घेऊ. तेल टाकून घेते मी. आता आपलं तेल तापलेलं आहे तर त्यात मी लवंग मिरी टाकून घेते. तेजपत्ता पण टाकून घेते. आता हे आपण वाटण केलेलं ते टाकून घेते. आता आपण गरम मसाला टाकू, धना पावडर, मिरची पावडर, पनीर मसाला, थोडीशी हळद, आता मी एका बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. ते आता पाणी टाकून आपल्याला हलवून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला भाजीत टाकायचं आहे. आपला मसाला व्यवस्थित परतलेला आहे. हे आता बघा, जे आता आपण पनीरला बॅटर तयार केलं होतं ना, ते जर उरलं असेल तर तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. आता आपला मसाला रेडी आहे. तर याच्यात आपण पनीर टाकून घेऊ. आता आपण पाणी ओतून घेऊ. चवीनुसार मीठ, आता आपण 2 मिनिटं झाकण ठेवून देऊ. आता आपले 2 मिनिटं झालेले आहेत. भाजीला पण अशी छान उकळी आलेली आहे. त्यात आपण थोडंसं बटर टाकू. आता आपण कोथिंबीर टाकू. आपली पनीर टिक्का रेडी आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. तर आपली पनीर टिक्का मसाला रेडी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.